नमस्कार. आज सातेरी पंचायतन देवस्थान ट्रस्ट यांच्यानी मुद्दाम आपल्या ह्या पत्रकार परिषदेत आमचे सचिव सुभाष पारसेकर, माजी अध्यक्ष सोमनाथ पारसेकर, ट्रस्टचे उपाध्यक्ष दत्ताराम पारसेकर, ट्रस्टचे उपसचिव साईश पारसेकर, खजिनदार नितेश पारसेकर, तसेच आमचे इतर पदाधिकारी आणि देवस्थान ह्या वर्सा 25वा रौप्य महोत्सवी वाढदिवस साजरो करता. त्या निमतान विविध कार्यक्रम देवस्थानान आयोजन केल्ल्या कार्यक्रमांचे खास म्हणजे ह्या 25व्या वाढदिवसा निमतान कला आणि संस्कृती खाते पणजी आणि देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमान कला महोत्सव 5 दिवसाचो कला महोत्सव आयोजित केला आसा. ह्या कला महोत्सवात वेगवेगळी नाटकां, त्याशिवाय गायनाचो कार्यक्रम आणि इतर वेगवेगळे धार्मिक विधी ह्या 25व्या वाढदिवसा निमतान ह्या देवस्थानात सादर केले वयतले. त्याची सविस्तर माहिती आमचे देवस्थानचे सेक्रेटरी सुभाष पारसेकर. नमस्कार. अध्यक्षाचे परमिशन घेऊन जगन्नाथ पारसेकर आमचे अध्यक्ष बसले आणि इतर पदाधिकारी जो कला महोत्सव कार्यक्रम जातलो 5 दिवसाचो तो गुरुवार 16 एप्रिल सकाळी सुरू जातलो कार्यक्रम धार्मिक विधीन आणि हेचे उद्घाटन सांजे 8 श्री जी दारोलकर माननीय आमदार यांच्या हस्ते जातले. तसेच माननीय सरपंच श्री किरण सावंत उपस्थित असतले. तसेच सगळे देवस्थानचे पदाधिकारी उपस्थित असतले. पहिल्या दिसा श्री ओमकार थिएटर्स पेडणे प्रस्तुत संगीत ययाती देवयानी त्याचं 50वा सुवर्णमहोत्सव नाट्यप्रयोग ॲडव्होकेट अमित सावंत दिग्दर्शित, तसेच लेखक श्री विवा शिरवाडकर यांचा असतलो. दुसऱ्या दिसा शुक्रवार 17 एप्रिल 2016 श्री सातेरी पंचायतन ट्रस्ट निर्मित रंग सप्तसुरांचे भक्तिगीत, भावगीत, नाट्यगीत, कोळीगीत आधारात कार्यक्रम जातलो. तिसरो दीस शेनवार 18 एप्रिल यो घर तुमचे हे कोंकणी नाटक जातले. सगळ्या नाटकाचो टायमिंग 7:30 असो दवरलेलो आसा आमी. आणि मुख्य दीस रविवार 19 एप्रिल अक्षय तृतीया रौप्य महोत्सवी वर्धापन दिन. ह्या दिसा सकाळी सगळे धार्मिक विधी जातले, दनपार महाप्रसाद आणि संध्याकाळी ठीक 7:30 वाजता संगीत सौभद्र नाटक. हे नाटक श्री सातेरी पंचायतन ट्रस्ट यांनी निर्मित केल्ले आसा. 3 अंकी पौराणिक नाटक आसा. लेखक अण्णासाहेब किर्लोस्कर, दिग्दर्शक श्री सोमनाथ पारसेकर आसा. ह्या नाटकाक सगळ्यांनी मुद्दाम उपस्थिती लावची. आणि शेवटचो दिवस सोमवार 20 एप्रिल सांजे 7:30 परत एकदा श्री क्रिएशन डिचोली निर्मित 2 अंकी हृदयस्पर्शी नाटक अधांतर. याचे लेखक जयवंत पवार आणि दिग्दर्शक विश्वजित परब आसा. तर ह्या 5 दिवसाच्या कला महोत्सवात सगळ्या प्रेक्षकांनी, कलाकारांनी तसेच जे भाविक भक्तां त्यांनी खूप उपस्थिती लावन कार्यक्रम शोभा हाडची अशी सगळ्यांनी विनंती करता. धन्यवाद.